हे अजून काजल काय ठेवते तू बाबा? वालाची भाजी. तर इथे बघा आपला सकाळचा अशा भुर्जी पाव बघा एकदम 2 आणि एक प्लेट भुर्जी. तिथे बघा एक रेडी होते. तर अजून 2च रेडी झालेत ना? हॅलो, हां, 1 प्लेट पाहिजे. 1 प्लेट साबुदाणा वडा ना अजून? हां, लक्षात आलं अरे केलं पाहिजे कारण तुमचे फायलॅक झाले ना तेव्हा मी सबस्क्राईब केलेलं. म्हणजे 4,99,900 तर ते हे होते 1 पर्सन. त्यांनी तुला कशाला बोलवला तुला आता अजून पण नाही समजलं? भेटायला बोलवलं का? हां, भेटायला बोलवलं तेव्हा केक आणला भेटायला. इकडे ये, इकडे ये. आपली पार्टी इकडेच झाली. त्यांनी मला पण नाही माहिती होतं. तुला मी काय सांगितलं की त्यांनी केक असंच आणलाय ना, तर केकवरती बघ काय लिहिलंय त्यांनी बघा. काजल काय लिहिलंय केकवरती वाचून दाखव. कोणाचं नाव आहे ते? कॉंग्रॅच्युलेशन. ते कसलं कॉंग्रॅच्युलेशन केलं मी तुला? 5 लाख सबस्क्रायबर झाले ना. हां, ते आणि हे आपले सर्व फॅमिली आलेत, सबस्क्रायबर फॅमिली जे आपल्यावरती स्टे करायला आलेत. हे 2 हे कपल्स आणि हे आपले सर्व फॅमिली मेंबर. मी त्यांना भेटते पहिली. आपण भेटलो ना. कॉंग्रॅच्युलेशन. त्यानिमित्ताने तरी आपल्याला सर्व म्हणजे लाईव्ह बघता येतं की आपले सबस्क्रायबर्स कोण आहेत. ते न्यू आहेत तर कोण न्यू आहे तर कोण ओल्ड आहेत. ठीक आहे, ठीक आहे. केक मम्मी केक कटिंग कर ना. आम्हाला पण खूप चांगलं वाटलं. आम्हाला वाटलंच नव्हतं की असं इकडे काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं. कनेक्शन मध्ये प्रॉब्लेम झाला, विसरलो. ठीक आहे, हे तर सरप्राईज झालं आमच्यासाठी सर्वांसाठी. थँक्यू. हे आपल्या सर्वांना, एवढ्या सर्वांना जे आपले फॅमिली मेंबर्स बघतात त्यांना व्हिडिओ थ्रू, त्यांना सर्वांना. आणि त्यांच्यातले हे सर्व म्हणजे बोलतात ना 5 lakhs मधले हे 1 lakhs आहे सर्व. बरोबर है ना? हां, ते संध्याकाळी आलेत ना हे सर्व, तर ते केक घेऊन आले आणि मग ते गाडीतच ठेवलं होतं त्यांनी. हां, मग ते म्हणाले की आता तुमच्या मम्मीचं झाले ना 5 lakhs, तर आम्ही त्या निमित्ताने आणले. आणि तुला मी खाली काय सांगितलं? त्यांच्यासाठी केक. हां, त्या दिवशी माणसाने आणलेला केक डब्यातून ना, तू गाडीत जाताना खायला नेला ना, तसं मला वाटलं की तुम्हाला पण गाडीत खायचं आहे म्हणून हे जेव्हा आले ना वरती तेव्हा आम्ही सांगितलं, तुम्ही खाली ऐकलं असतं ना. केक सुंदर आहे, छान आहे. काजलला भरपूर भरवा. काजल तर पूर्णच केक खाईल. थँक्यू. काजल पण ताई सारखीच आहे. हे पण माझ्या बहिणीसारखीच दिसतात. हां, ते माझ्या ताईसारखीच दिसतात. ठीक आहे, तुम्हाला आम्ही रिव्ह्यू विचारू. म्हणजे आता या दोघां तुमचे मम्मी इकडे जरा समोर ये. म्हणजे आपल्याला कसं लाईव्ह रिव्ह्यू घेता येईल. तुमचं उद्या चेकआउट आहे बरोबर? म्हणजे तुम्ही 2 दिवस स्पेंड केले, तर तुम्हाला कसं वाटलं? एकदम छान वाटलं आम्हाला. आणि हॉटेल आणि घर मिक्स फिलिंग येते. आणि जेवण मस्त, 1 नंबर. असं जेवण कुठेच भेटणार नाही. खूप छान होतं जेवण. आणि आम्हाला परत वाटेल की नेक्स्ट टाइम परत येऊ. तर नेक्स्ट टाइम मे बी फॅमिलीला घेऊन येऊ परत. आणि एक सांगायचं की ह्यांनी आपल्याकडून व्हेजच जेवण घेतलं, हे नॉनव्हेज नाही खाल्लंय. तर व्हेज थाली पण आपली कशी वाटली तुम्हाला? मस्त होती. आणि व्हेजमध्ये नॉर्मली व्हरायटीज नसतात, पण इथे भरपूर व्हरायटीज होती. चपाती पण भेटली, पोळी पण भेटली. हां, पुरणपोळी पण आपण फर्स्ट टाइम तुम्हाला दिली होती. मग चपाती दिली, आता भाकरी देणार आहे तुम्हाला. म्हणजे तिन्ही द्यायचा प्रयत्न केला आपण सर्व काय. आणि आमरस आवडलं तुम्हाला? हो, आमरस पण छान होता. आम्ही 4 बॉटल घेऊन पण जाणार.
हां ह्यांची आता समोर सांगतो ह्यांची 4 बॉटलची ऑर्डर आहे. मॅडम तुमची किती आहे? 3 तिघांनी एक हां. आणि अजून एक तुम्हाला प्रश्न विचारतोय मी की तुम्हाला रिकमेंडेशन म्हणजे कोणी रिकमेंड केलं इकडे यायचं? आम्हाला ना आम्हाला ऑफिस फ्रेंडने रिकमेंड केलं. सरांच्या ऑफिस फ्रेंडनी? आम्ही व्हिडिओ बघून आम्ही स्वतःच ठरवलं की इकडे यायचं म्हणून इथे राहायचं. तुम्ही तर आपले सर्व सबस्क्रायबर सर्व. हां आता ह्यांचा चेकआउट उद्या आहे आणि तुमचं पण आहे ना, तुम्ही पण आता एक दिवस स्पेंड केलेत आपल्या इकडे, तर तुम्हाला कसं वाटलं? मस्त जेवण तर खूपच छान एकदम. जेवण आवडलं आणि मेन म्हणजे प्रेमळपणा आणि आपल्यापणा वाटलं. आता आम्ही फुल फॅमिलीला घेऊन आम्ही पण परत येणार इकडे. हां फूड झाली, क्लीनलीनेस वाटली तुम्हाला? जे आम्ही सर्व्हिस दिलेली आहे ते एकदम व्यवस्थित आहे. रूम्स आवडले तुम्हाला? आणि सर्वात इम्पॉर्टंट झोप लागली का? हां मी जसं म्हणलं की माणूस झोपत राहणार, कारण ट्रॅव्हलिंग येऊन दमताना फर्स्ट डे तर झोप लागते, पण भूक पण लागते ना खूप. हां पण कोण शाय असतात जसे हे मागत नव्हते, पण मला समजत होतं की भूक लागत होती. हां ओके. तुला काय सांगायचं आहे किंवा तुम्हाला काही आम्हाला मेसेज कन्वे करायचं आहे? म्हणजे आता आपले 5 lakhs माणसं बघतात आहेत तुम्हाला सर्वांना, तर तुम्हाला काय सांगायचं आहे? सगळ्यांनी या इकडे आणि इकडे राहून बघा, आवडेल तुम्हाला सगळ्यांना. जातो तर सांगेल. आमचा आज दुसरा दिवस आहे ना, तर एक्सपिरियन्स खरोखर खूप चांगला होता. म्हणजे गावाकडे घरी आल्यानंतर जसं वाटतं ना आपल्याला, तसे खरोखर आम्हाला फिलिंग आली की स्वतःच्या घरीच गावाला आलो होतो. तर नक्कीच रिकमेंड करू. आय थिंक तुम्ही फूडचा रिव्ह्यू घेतला, क्लिनलीनेसचा घेतला, कॅरमचा वगैरे नाही घेतला. एक्सपिरियन्स चांगला होता. आणि ह्यांनी सर्वात जे फर्स्ट सेकंड आय गेस गेस्ट होते तर हेच होते ते. त्यांचं थोडंसं रिशेड्युलिंग झालं म्हणून ते आत्ता आलेत. आणि मग 3rd बुकिंग आणि यानंतर मग आपण नेक्स्ट बुकिंग फेब्रुवारीला घेतले सर्व. तर हे आपले जेवढे दाखवले, फर्स्ट आपण नाही दाखवले, ते एकदमच शाय होते. हां फक्त त्यांनी रिटर्न रिव्ह्यू आता मी मागितली आहे, तर ते रिटर्न रिव्ह्यू आपण बोलून दाखवू व्हिडिओतून. तर तुला कसं वाटलं? मला छान वाटलं. मला म्हणजे भेटण्यापासून मला छान वाटलं. आणि आम्हाला कसं वाटलं आम्ही सांगतो की आम्हाला कसं व्हिडिओमध्ये फक्त आम्ही कॅमेऱ्यासमोर बोलतो, पण प्रत्यक्ष आपल्याला कोण बघतंय आणि ते आपल्याबद्दल काय फील करतात ते आम्हाला आता तुमच्या थ्रू माहिती पडलं. ते आणि तुम्हालाही 5 स्टार रेटिंग आमच्यातर्फे. आणि खास ह्या गोष्टीसाठी तर खूप थँक्यू. आम्ही तर मुंबईला जाऊन करणार होतो, तर इकडे तर हा सरप्राईज झाला आमच्यासाठी. आणि मला तर खूप चांगलं वाटतं की मम्मीसाठी गेला ते. थँक्यू सर्वांना. चला मग आता इथे आपण सर्व करतो आहे व्हेज थाली. बरोबर मम्मी? पहिले आमरस आण, मेन इम्पॉर्टंट. आमरसच्या वाट्या बघा मी तिकडे भरून ठेवलेल्या आहेत, आपली बाटली आहे. व्हेज थालीमध्ये आमरस तर असलाच पाहिजे. बरोबर? नॉनव्हेज बरोबर कसं सूट नाही करत ना, पण व्हेज बरोबर वा वा. सर्वात आधी थालीची शोभा वाढवली आमच्या आमरसने. बरोबर. फर्स्ट डेला तर आपण त्यांना पुरणपोळी पण दिली होती आमरस सोबत. आता त्यांना पुरणपोळीची पार्टी आम्ही उद्या देणार आहे सर्वांना. उद्या देणार आहे. चला आता एक एक करून बघूया काय काय तुमचं आणा सर्व. आता ताट भरलेलं तुम्हाला दाखवतो मी. आतापर्यंत बघा थालीमध्ये काय काय ॲड झालं. बापरे, फक्त आमरस होतं. तिकडे भाकरी पण आपण दिली, नाचणी आणि ज्वारीची भाकरी आहे. त्यासोबतच इकडे आपली एक वाटाण्याची भाजी, मटरची भाजी, वरण आहे, आपली एक पालेभाजी आहे, आपलं सॅलेड, चटणी. आणि इथे अजून काजल काय ठेवते तू? बाबा वालाची भाजी बघूनच बातो बाबा बोलते काय वालाचीच भाजी खायला पाहिजे. हा वालाची. आता आपण सोलून वाल दिले आहेत ना, पण खरं काय माहितीये, वाल पावटा वांगा बटाटा. हे बिरड्याची भाजी पण म्हणतात त्याला, वालाची भाजी पण म्हणतात. तर एवढे सर भाजी. तर आपण जर अरेंजमेंट व्यवस्थित करूया. जर भाज्या इकडे एक ठेवूया साईडला. ठीक आहे. आता आपला भात पण द्यायचा आहे. भात द्यायचा ना फक्त आता गरम, आणि पापड द्यायचे त्यातून आपल्याला. म्हणजे एक व्हेज थाली पण कशी असते बघा. नॉनव्हेज असत नाही की टेम्पटिंग, असं व्हेज सुद्धा टेम्पटिंग आहे आपलं. व्हेज थाली चालू आहे, खायचं चालू आहे. पण आता कॉम्प्लिमेंटरी काय जाते पुढे? एकदम हलकी, सर्वात हलका ताट जर मी आता 2-3 दिवसात पकडला असेल तर हा असेल. पण ह्याच्याने पूर्ण 2 ताट जेवू शकतो. मला तेवढी पॉवर असते ह्याची. चला हे घेऊन जाऊ आता. इकडे आमचं पापड खायलाचा कार्यक्रम चालू आहे. आणि वरती थोडीशी वालाची भाजी पाहिजे, थोडीशी बिरडाची भाजी आणि अर्धी भाकरी आहे का? आणि ह्याचे किती चार्जेस होतात? 250. हे सर्व इन्क्लुडेड ना? हा, इन्क्लुडेड. आमच्याकडे आहे वालाची भाजी. खूप आहे. बस झाली, थोडीच बोललेली तिने, म्हणजे थोडीशी जर राहिली आहे बस. ते झाली वालाची भाजी. आणि काय पाहिजे बोललो मी? भाकरी. यस, अर्धी भाकरी द्या.
अर्धीच पाहिजे कारण ऑलमोस्ट थोडं संपायला आलं ना. आमरस असेल की गोड का द्यायची गरज नाही. आणि तुम्हाला कसं वाटतंय हे असं ताट तुमच्या घरी आम्ही पार्सल करू का, तर तुम्ही आवडीने जेवाल का? मेन म्हणजे इथे यावं लागेल. मेन म्हणजे काय माहिती का, हा ताट हे ताट जेवायला आणि ते पण तुम्ही वरच्या ओपन टेरेसवर जेव्हा बसाल ना, तर हा 250चा ताट तुम्हाला 2500ची फिलिंग देईल. बरोबर. आणि आम्ही ट्राय करतो की वेगवेगळे व्हरायटीज ॲड करायचे त्यात. झालं नको काय काय? येस बरोबर मॅडम शेफ. नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. तर इकडे बघा आज सकाळी सकाळी नाश्त्याला बनणार आहे भुर्जी पाव. आणि आपल्या इकडे पाव बघा अशा सिस्टमनी मिळतात बघा. मुंबईला कसे असे डायरेक्ट असतात ना काजे, पेपरमध्ये रॅप करून. तर इथे बघा ही अशी सिस्टम आहे. फ्रेश एकदम आम्हाला ऑर्डर द्यावी लागते. म्हणजे काल आम्ही तिकडे जाऊन रात्री सांगितलं की आम्हाला उद्या पाव लागणार आहे, त्या हिशोबाने मग तिकडे ठेवतात. आणि इकडे आता भुर्जी बनते राईट. आता 3 जण आहे ते भुर्जी खाणार आहे आणि 2 जण आहे ते चाय आणि नाश्ता करून गणपतीपुळ्याला गेलेत विजिट करायला. आणि तुम्ही जे विचारलं होतं की गणपतीपुळे किती लांब आहे, तर 29 किलोमीटर्स आपल्या घरापासून ते आहे. तुम्हाला एक इझी सांगतो, तुम्हाला जे काय डिस्टन्स माहिती करायचं असेल ना, तुम्ही रेल्वे स्टेशन थ्रू कुठेही डिस्टन्स बघा. बरोबर. कारण आपलं घर रेल्वे स्टेशन जवळ आहे ना, तर तुम्ही डायरेक्ट रेल्वे स्टेशन टू थिबा पॉईंट, रेल्वे स्टेशन टू मांडवी बीच, रेल्वे स्टेशन टू गणपतीपुळे असं टाका. जे किलोमीटर येतील तेच आपल्या घरापासून पण तेवढेच आहेत. ठीक आहे. इकडे भुर्जी बनते एकदम गरम गरम. आणि त्यानंतरच इकडे आपण पाव पण त्यांना असं सर्व करणार आहे. आणि अजून आज चिकन थाली असल्यामुळे बघा फ्रेश चिकन आणलेलं आहे. आणि हा टोटल मी आणलेला आहे 1.5 किलो एकदम बघा फ्रेश. आता धुवून साफ करून मम्मी तुम्हाला सर्व बनवून दाखवेल. तर इथे बघा आपला सकाळचा नाश्ता भुर्जी पाव. पाव बघा एकदम 2 आणि 1 प्लेट भुर्जी. आणि ह्याच्या खाली सर्विंगसाठी ते ताटं आहेत, 3 ताटं आहेत त्याच्या खालीच आहेत. ओके. इथे बघा भुर्जी पाव खाऊन झालेली आहे. भुर्जी पाव 1 प्लेट एक्स्ट्रा सुद्धा घेतली. आणि आता गरम गरम चहा आणि शुगर जास्त आला मार्केट. तर बघा वरती जातो मी आता. बाय बाय. आता वेट चेक करूया किती झालं बघा. मुंबईला जाऊन लास्ट आता आम्ही चाललो उद्या मुंबईला. उद्या परवा चाललोय. माझा बुबू कुठे काय नाही ना. माझ्या बुबूला गुड मॉर्निंग बोला. माझ्या बुबूला गुड मॉर्निंग बोला. पप्पी पप्पी. हो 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 चुनू बुब्बू आमचा बुब्बू. होय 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 होय. आता बघा मी पाठच्या साईडला आलो. आपण आता चेक करूया की पाणी किती राहिलं आहे. आता पाणी ऑलमोस्ट खाली झालेलं आहे. तर तुम्हाला एक सांगतो की आपण आपले गेस्ट यायच्या अगोदर एक टँकर मागवला होता. तर आता मी परत आता एक टँकरची ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे पाणी पण एवढं कॅपॅसिटी लागते बघा. म्हणजे आपल्यावरती आंघोळी बिंगोळीला तर लागतंच, पण घरच्या कामासाठी भांडी बिंडीसाठी पण खूप पाणी लागतं. तर एक टँकर अजून मागवतो आहे मी. आता हे बघा डीमार्टला चालले. सामान जरा कमी पडलंय ना म्हणून आणायला. आज मी नाही सोबत. साबुदाणे वाट्यासाठी दही लागतो ना. दही रवा आणायचा आहे, गरम मसाला वगैरे असं सगळं, दूध वगैरे, तेल. आणि त्यांना पाण्याचे बॉटल्स पण हवेत ना, ते पण लागतील ना. जीपेचं अकाउंटच लावलं ते लिंक पाहिजे ना. बँक असं करायला दही आणि काकडी सॅलडसाठी आणलंय. दही पाहिजे ना पहिलं. दही आणि त्यांच्या पाण्याच्या बाटल्या, बिसलरीचे 2 पाण्याच्या बाटल्या आणल्या. सर्व सामान आणलं आहे. त्यांना पाण्याचे बॉटल घेऊन जातो 2 त्यांनी मागवल्या होत्या. आणि इकडे सर्व गरम गरम साबुदाणे. एका प्लेटमध्ये आपण 4 असतात ना. आणि दहीची वाटी. हो. हे बघा दही इकडे आणलेलं आहे फ्रेश. चला
नेक्स्ट राऊंडला एक हेल्प लागेल मला. दाखवतो मी काय काय आणलंय. एक काकडी, हे बघा ॲपल्स आणले सर्व. ॲपल संपले होते म्हणून जर ॲपल. हँडवॉश पण हँडवॉशचे बॉटल्स, तेलाच्या 2 पिशव्या. तेल पण खूप लागते, फक्त आपण मच्छी मटन चिकन पकडून नाही चालत, तेल बिल पण जास्त संपते. दूध आणि त्याच्यात गरम मसाला पाहिजे ना, गरम मसाला. त्यासोबतच साबण आंघोळीचे, रवा, जे नाश्त्याला पण सर्व संपते एक एक करून. चपात्यासाठी गहू आणि आता साबुदाणे वडे बनतात त्यासाठी साबुदाणे अजून एक्स्ट्रा आणते. हे झाले शॉपिंग. ते एवढं सर्व आणायला लागतं पटापट पटापट पटापट. ॲपल, सर्व साबण, काकडी. एकच काकडी आणली कारण जास्त मग आणून वेस्ट होतं सर्व. एवढं सर्व सामान त्याचं बघा एक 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 रेडी होते. तर अजून 2च रेडी झालेत ना. ठीक आहे, एका प्लेटमध्ये 4 आहेत ना. ते दही एवढं दिलेलं आहे आणि साखर त्यांना पाहिजे तसं घेऊ शकतात, बरोबर. मग साखर आम्ही वेगळी दिलेली आहे. अशी सिस्टम पण चांगली, जेवढी ज्यांना साखर पाहिजे तेवढी त्यांनी यूज करू शकता. तर ही एक प्लेट मी आता वरती नेतो. एक प्लेट गेली होती ना, हे 2 प्लेट वरती आलो. बुबूला काय आलं? काय आलं बुबूला? कसं राहू तिथे काय नाही. आता तुम्हाला इकडे दाखवतो बघा. प्रत्येक गोष्ट इकडे लिहिली जाते. जसं त्यांनी सांगितलं आमरसचे 3 बॉटल्स पाहिजे, बिस्लरीचे 2 बॉटल्स घेतलेले आहेत. त्यासोबतच त्यांनी काल जेवणाच्या ताटात 2 एक्स्ट्रा आमरसच्या वाट्या घेतलेल्या आहेत. ओके, असा फोन पण येतो बघा. हॅलो, हा एक प्लेट पाहिजे. 1 प्लेट साबुदाणा वडा ना. अजून दही येईल ना. हां, दही येईल त्याच्यात. ओके, आणतो. काजल, ऑर्डर ऐकली? 1 प्लेट साबुदाणा वडा आणि दही. ओके, तर असे म्हणजे 3-4 खाल्लेले आहेत. ॲक्च्युली मी जेव्हा खायला घेतो ना, मी 3 प्लेट खातो. एवढे सुंदर साबुदाणे वडे आमच्या घरी होतात, बरोबर ना मम्मी? साबुदाणे वडे आणि कोकणी थाली, फिश थाली, मटन चिकन थाली हे हायली डिमांडेड असणार आपल्या घरी. तर तुम्ही पण ऑर्डर करा, बरोबर. दाखवा, हे आपण एक्स्ट्रा त्यांनी मागितले ते ना, दही आणि साबुदाणा वडा. हां, आता हे मी वरती येतो. आता नेक्स्ट टाइम मी माझ्या जोडीला पण कोणाला तरी ठेवायला पाहिजे ना काकी, वरती खाली करायला. ओके, रांगोळी काय टिकली आहे. तर इथे बघा आपले ते 2 पाहुणे आहेत, तेही आलेले आहेत आणि त्यांना साबुदाणे वडे एक्स्ट्रा हवे आहेत. 2 प्लेट गेलेले आहेत. आणि आता आपल्याला नाही, त्यांना गरम गरम आहेत ना. हो, त्यांना दिले, त्यांना हवेत अजून 3 प्लेट हवे त्यांना. होय काय? हा, बघा साबुदाणे वडे संपलेले आहेत. अजून 2 प्लेट पाहिजे आणि ही पाण्याची बॉटल भरून पाहिजे. आणि त्यासोबत मी अजून काय नेतो तुम्हाला दाखवतो बघा. हे सर्व असं तुम्हाला धुवायला एकदम पटापट. इथे बघा किती आमरसच्या बॉटल्स आहेत. 4. हे 4 त्यांचे ते घरी नेणार आहे. 4 बॉटल्स ताईला घेऊन जा सोबत, ते पडेल बिडेल हाताने. अजून 2 डोक्यावर ठेवली. होय काय? 4च नेऊ शकतो एका टायमाला. हा, न्या बरोबर.